10वीच्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्या एज्युकेशनल चॅनल ग्रॅव्हिटीटेक मध्ये स्वागत आहे. ह्या चॅनल मध्ये आपण स्टेट बोर्ड सेमी इंग्लिश मीडियमचे मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2 कव्हर करत आहोत. म्हणजेच अल्जेब्रा आणि जॉमेट्री, ज्यालाच आपण बीजगणित आणि भूमिती पण म्हणतो मराठीमध्ये. मी 10वीचे सर्व व्हिडिओज मराठीत बनवत आहे, जेणेकरून प्रत्येकाला व्हिडिओ ऐकल्यावर लगेच समजेल. आज आपण 10वी भूमिती म्हणजेच मॅथ सेकंड जॉमेट्रीचे सेकंड चॅप्टर पायथागोरस थेरम स्टार्ट करत आहोत. पायथागोरस थेरम हे चॅप्टर आपण 2 व्हिडिओज मध्ये बघणार आहोत. ओके, व्हिडिओ आवडला तर नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत तसे वेगळ्या ग्रुप्सवर किंवा सोशल मीडियावर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लेट्स बिगिन पायथागोरस थेरम चॅप्टर. राईट, बघूया पायथागोरस थेरम नेमका आहे तरी काय. मग ह्या चॅप्टर मध्ये आपण बघणार काय आहोत? ऍप्लिकेशन्स ऑफ पायथागोरस थेरम. पायथागोरस थेरमचे ऍप्लिकेशन्स काय काय आहेत? 30, 60, 90 डिग्री, 45, 45, 90 डिग्रीच्या प्रॉपर्टीज नेमक्या काय आहेत? सिमिलॅरिटी अँड राईट अँगल ट्रायंगल यांचं रिलेशन काय आहे आणि त्याच्यावरचा थेरम नेमका काय? थेरम ऑफ जॉमेट्रिक मीन आणि राईट अँगल ट्रायंगल, राईट, याचं नेमकं रिलेशन काय आहे? पायथागोरस थेरम ऍक्च्युली त्याचं थेरम आणि प्रूफ, and then converse of Pythagoras theorem. Pythagoras theorem जर रिव्हर्स लिहिला तर and the practice set 2.1. Okay, so practice set 2.1. Now let's see. Very first thing, Pythagoras theorem नेमका काय आहे? राईट, त्याचं एक फक्त स्टेटमेंट की नेमका तो थेरम आहे तरी काय. बघा, पायथागोरस थेरम हा नेहमी राईट अँगल ट्रायंगल वरती असतो. ओके, सो इफ यू रीड दिस इन अ राईट अँगल ट्रायंगल, पायथागोरस थेरम हा फक्त काटकोन त्रिकोणावरतीच अप्लाय करू शकतो. पायथागोरस थेरम आपण दुसऱ्या कुठल्याही प्रकारच्या त्रिकोणावरती अवलंबून म्हणजे अप्लाय करू शकत नाही. सो इट इज समथिंग विच इज ओनली ऍप्लिकेबल टू राईट अँगल ट्रायंगल ओनली. रिमेंबर नाव, राईट अँगल ट्रायंगल जर म्हटला तुम्ही, राईट, तो कसा असतो? तो असा असतो. करेक्ट, राईट अँगल ट्रायंगल, लेट्स लाईक दिस. करेक्ट, आणि ही तुमची हा कर्ण असतो, याला इंग्लिश मध्ये म्हणतात हायपोटेनियस. राईट, दिस इज युअर बेस. राईट, this is, let's say, hypotenuse, and this is your height. Correct, ht. Now h, so if this is a right angle, then जी ऑपोजिट साइड असते राईट ट्रायंगलच्या ऑपोजिटची साइड आहे, हा राईट अँगल ट्रायंगल, याच्या ऑपोजिट कोणती आहे? ही साइड आहे. हिला म्हणतात हायपोटेनियस. काय म्हणतात? हायपोटेनियस म्हणजेच कर्ण. राईट, ह्या दोघांपैकी एकाला तुम्ही बेस म्हणू शकतात आणि एकाला काय म्हणू शकतात? हाईट. ओके, मग पायथागोरस थेरम नेमका काय आहे की याचा स्क्वेअर इज इक्वल टू याचा स्क्वेअर प्लस याचा स्क्वेअर. ओके, बघा इथे लिहिलं बघा, द स्क्वेअर ऑफ हायपोटेनियस इज इक्वल टू द स्क्वेअर ऑफ हायपोटेनियस इज इक्वल टू द सम म्हणजे बेरीज, सम ऑफ द स्क्वेअर्स ऑफ रिमेनिंग टू साइड्स. या दोन रिमेनिंग टू साइड्स आहेत ना, ह्या दोघांच्या स्क्वेअरची सम. तर तो नेमका कशा प्रकारे लिहिलेला आहे तो बघूया आपण, आहे की नाही. हा सिंपल थेरम आहे. तर तुम्ही आता बघितलं, हा एक राईट अँगल ट्रायंगल आहे. करेक्ट, सो दिस इज अ राईट अँगल ट्रायंगल वेअर दिस इज द राईट अँगल. मग राईट अँगलच्या ऑपोजिटची साईड कोणती आली? ही. मग हा झाला हायपोटेनियस. सो दॅट्स वाय हायपोटेनियसचा स्क्वेअर इज इक्वल टू ह्या बाकीच्या दुसऱ्या दोन साईडच्या स्क्वेअरची ऍडिशन. सो क्यू आर स्क्वेअर प्लस पी क्यू स्क्वेअर. अंडरस्टूड? सो दिस इज व्हॉट अ पायथागोरस थेरम मीन्स. ओके, सो वी कॅन राईट इझिली. इथे एल म्हणजे लेंथ असते आणि आपण ते स्किप केलं तरी चालतं. डायरेक्टली आपण काय लिहू शकतो? पी आर स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट? पी क्यू स्क्वेअर प्लस क्यू आर स्क्वेअर. इझी. So this is a Pythagoras theorem, remember. So the lengths of PQ, QR and PR of the triangle PQR can also be shown by the letters RPQ respectively. जर आपण याला RPQ म्हटलं, राईट, तर आपण त्याला वेगळ्या प्रकारे पण लिहू शकतो, म्हणजे क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर. राईट, तर पायथागोरियन ट्रिपलेट म्हणजे काय? ट्रिपलेटचा अर्थ काय की तीन यांचा संग्रह. राईट, लेट्स से आता आपण असं जर लिहिलं, याला काय म्हणतात? पेयर. करेक्ट, याला म्हणतात टपल. याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? टपल. राईट, म्हणजे पेयर, दोन जणांची गोष्ट. पण ट्रिपलेट म्हणजे काय? तीन नंबरचं टपल, एकत्र तीन नंबर. राईट, लेट्स से 2, 3, 5. मग
ते म्हणताय की ट्रिपलेट, असं जे ट्रिपलेट काय दिलेलं असेल तर हे ट्रिपलेट पायथागोरियन केव्हा असेल? आता ऑब्विस आहे, पायथागोरियन 3 म्हणजेच काय, थोडक्यात असे 3 साइड्स तुम्हाला दिलेल्या असतील, करेक्ट. मग काय करायचं, तिघांचे स्क्वेअर काढायचे, राईट. तिघांचे स्क्वेअर काढायचे आणि सगळ्यात मोठी जो साईड असेल त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू काय आलं पाहिजे, बाकी दोघांच्या स्क्वेअरची काय ऍडिशन जर आली तर काय असतो तो पायथागोरियन ट्रिपलेट. आता इथे बघा, याच्यात जर बघितलं तुम्ही, सगळ्यात मोठा नंबर काय 5, 5 चा स्क्वेअर काय तो 25, करेक्ट. आणि 3 चा स्क्वेअर काय तो 9, 2 चा स्क्वेअर काय तो 4, सगळ्यात मोठा काय 5 चा स्क्वेअर 25, आणि हे दोन बाकीचे दोन साईड्स, या दोघांची जर ऍडिशन केली, राईट, 4 प्लस 9 किती येतात 16. मग 16 आणि 25 इक्वल आहे का? नाही, म्हणजे हे पायथागोरियन ट्रिपलेट नाही, राईट. आता याच्याच ऐवजी जर तुम्ही हे घेतलं 3, 4 अँड 5, लेट्स से 3, 4 अँड 5 जर असेल, आता बघा, हा 5 चा स्क्वेअर आला 25, दिस इज 25, 4 चा आला 16, करेक्ट, 3 चा आला 9, सगळ्यात मोठा आहे 25, आणि ह्या दोघांची जर ऍडिशन केली 9 प्लस 16 दॅट इज 25, म्हणजे दोघं सेम येतात, राईट. दॅट्स वाय दिस इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. मग अशा प्रकारे तुम्हाला पायथागोरियन ट्रिपलेट ओळखता आलं पाहिजे, की जर असं ट्रिपलेट दिलेलं असेल तर ते पायथागोरियन आहे किंवा नाही, कशावर. सो इन अ ट्रिपलेट ऑफ नॅचरल नंबर्स, इफ द स्क्वेअर ऑफ द लार्जेस्ट नंबर, सगळ्यात मोठ्या नंबरचा स्क्वेअर इज इक्वल टू सम ऑफ द स्क्वेअर्स ऑफ रिमेनिंग टू, मग बाकीचे दोन जे उरले त्यांच्या स्क्वेअरची ऍडिशन च्या बरोबर असेल तर तो काय असतो, इज कॉल्ड एज अ पायथागोरियन ट्रिपलेट, करेक्ट. आता एक्झाम्पल बघा तुम्ही, 11 60 61, 11 चा स्क्वेअर 121, 60 चा स्क्वेअर 3600, 61 चा स्क्वेअर 3721. आता सगळ्यात मोठा आहे हा, राईट, 3721. मग या उरलेल्या दोघांची जर ऍडिशन केली, 121 प्लस 3600, ऍडिशन काय येते 3721, आली का सेम? यस, म्हणजे हे पायथागोरियन ट्रिपलेट आहे, राईट. दिस इज अ पायथागोरियन ट्रिपलेट. मग जर तुम्हाला असे रॅन्डम पायथागोरियन ट्रिपलेट जनरेट करायचे असतील, कोणते पण 3 नंबर घ्या तुम्ही, कोणते पण 3 नंबर घ्या, ओके. पण असे घ्या ए बी सी, की ए हा बी पेक्षा काय असला पाहिजे, मोठा असला पाहिजे, ए हा बी पेक्षा मोठा असला पाहिजे. अशा प्रकारचे जर ट्रिपलेट तुम्ही घेतले, अशा प्रकारचे दोन नंबर घेतले, राईट, तर तुम्हाला ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर आणि ट्वाइस ए बी, हे काय येतात, पायथागोरियन ट्रिपलेट येतात, रिमेंबर, ओके. सो दिस इज जस्ट अ काइंड ऑफ फॉर्म्युला. नाउ नेक्स्ट, आता 30 60 90 डिग्री आणि 45 45 90 डिग्री याची नेमके प्रॉपर्टीज काय, ह्या तुम्ही ऑलरेडी 9th स्टँडर्ड मध्ये बघितलेल्या आहेत, राईट. तरी पण मी तुम्हाला सांगतो, बघा, जर हा तुमचा राईट अँगल ट्रायंगल असेल, करेक्ट, आणि त्यांच्यापैकी हा ऑब्वियस राईट अँगल म्हणजे हा किती झाला 90 डिग्री, राईट, दिस इज 90. समजा हा आहे 30 डिग्री, जर एक काय असेल, एक 19, एक 30 डिग्री, मग दुसरा काय असेल, थर्ड काय असेल 60 डिग्री. वाय? कारण ट्रायंगलच्या तिघच्या तिघ अँगलची ऍडिशन काय ते 120 डिग्री. जर असे अँगल्स असतील तर हा जो हायपोटेनियस असतो, हा जो हायपोटेनियस असतो, याच्या 30 डिग्रीच्या समोरची ही जी बाजू असते, ही काय असते, हाफ असते. काय असते? हाफ. म्हणजेच जर ही 5 असेल, राईट, सो ही दिस विल बी 2.5 काइंड ऑफ. आणि 60 डिग्रीच्या समोरची जी साईड असते ती काय असते, √3/2 h, √3/2 h, रिमेंबर, हा याचा रूल आहे. मग 30 60 90 डिग्रीचा रूल काय, की 30 डिग्री अँगलच्या ऑपोजिट जी साईड असते ती हायपोटेनियसच्या हाफ असते, 60 डिग्रीच्या ऑपोजिट साईड जी असते ती √3/2 h असते, ओके. आणि सेम जर आपण 45 डिग्री घेतला, राईट, म्हणजे हा पण 45, हा पण 45 जर घेतला, राईट, मी आता अँगल्स काही लिहित नाही, जर 45 असेल आणि जर हा h असेल, राईट, इफ दिस इज h, दॅट मीन्स h, ओके, जर हा h असेल तर हा काय असतो, h/√2, काय h/√2 म्हणजे 1/√2 टाइम्स असतो, आणि हा पण तेवढाच असतो 1/√2 टाइम्स, ओके. सो रिमेंबर, जर म्हणजे 45 डिग्री 45 90 डिग्री असेल तर बाकीच्या उरलेल्या दोघं साईड्स या 1/√2 टाइम्स असतात हायपोटेनियसच्या, आणि 30 60 90 डिग्री मध्ये 30 डिग्रीच्या ऑपोजिट साईड ही हाफ असते
आणि 60 डिग्रीच्या ऑपोजिट साईड √3/2 असते. बघा मग तेच इथे लिहिलंय फक्त बघा. इफ द ॲक्यूट अँगल्स ऑफ राईट अँगल ट्रायंगल आर 30 and 60 डिग्री असेल आणि राईट अँगल असल्यामुळे थर्ड काय राईट अँगल, सो दॅट इज गोइंग टू बी 30, 60, 90. देन 30 angle, the side opposite side of 30 angle is half of the hypotenuse च्या half असते, and the side opposite to 60 degree angle is going to be what, √3/2 times of the hypotenuse. Okay, similarly 45, 45, 90 degree is going to be what, if the acute angles of the right angle triangle are 45, 45, right, then each of the perpendicular sides is going to be what, 1/√2 times. तेच तुम्हाला आता सांगितलं मी, right, h/√2, h/√2. Correct. Now, what is the theorem now? This theorem says, okay, in a right angle triangle, okay, so what is the theorem? In a right angle triangle, if altitudes are drawn, or maybe a single altitude they are talking about, if altitude is drawn to the hypotenuse वरती जर आपण altitude drawn केला, तर then two triangles formed are similar to the original triangle to each other. Okay, आता मग बघा, आता अल्टिट्यूड आपण वाटल्यास बघूया. सी, नाउ व्हेन वी से दिस अल्टिट्यूड, राईट, हा काय करतो, बरोबर समोरच्या साइड वरती परपेंडिक्युलर होतो. करेक्ट. सो दे हॅव गिवन, लेट्स से अ ट्रायंगल ABC इज अ राईट अँगल ट्रायंगल. इथे दिलं बघा, राईट अँगल ट्रायंगल, राईट. अल्टिट्यूड इज ड्रॉन ऑन द हायपोटेनियस काय आहे, AC. मग AC वरती आपण अल्टिट्यूड काय केला, ड्रॉन केला. BD काय केला, ड्रॉन केला. अल्टिट्यूड असल्यामुळे BD काय असेल, AC ला परपेंडिक्युलर असेल. करेक्ट. So in a triangle ABC, angle B is 90 degree, whereas segment BD is perpendicular to AC, where D is the point in between A and C. That's what the given is, right? मग आपल्याला काय प्रूव्ह करायचंय, आपल्याला नेमकं प्रूव्ह करायचंय की हा जो ABC आहे, हा ट्रायंगल, ABD हा ट्रायंगल आणि BDC हे तिघच्या तिघ ट्रायंगल काय सिमिलर आहेत असं दाखवायचं आहे. सी, खूप इझी आहे. एक गोष्ट घ्यायची, म्हणजे आपल्याला थोडक्यात दाखवायचं. आधी तीन ट्रायंगल आहेत ना, ते ABC, ABD आणि BDC, दोन यांचा पेअर घ्यायची. आधी आपण ADB आणि ABC घेऊ, करेक्ट, नंतर BDC ABC घेऊ, नंतर ADB आणि BDC घेऊ, राईट. नाउ लेट्स स्टार्ट विथ द वन. सो प्रूफ, इन अ ट्रायंगल ADB आणि ABC, बघा आता ADB आणि ABC, कुठे ADB, सो इफ यू लुक ॲट हिअर ADB, करेक्ट, हा ADB, ओके, आणि ABC कोणता आहे, लेट्स से दिस इज ABC, दिस इज A, B आणि C, करेक्ट. आता बघा, ABC मध्ये B हा राईट अँगल आहे आणि इथे D हा राईट अँगल आहे, म्हणजे काय, B आणि D हे काय असेल, इक्वल आहेत. सो इच अँगल इज व्हॉट, 90 डिग्री. आणि ABC मध्ये पण A अँगल आहे आणि ABD मध्ये पण काय A अँगल आहे. सो दॅट इज अ कॉमन अँगल, राईट, DAB and BAC. मग बाय अँगल टेस्ट बोथ आर व्हॉट, सिमिलर. करेक्ट, इझी. आता सिमिलरली तुम्ही आता ही पेअर झाली ना, आता दुसरी पेअर घ्यायची, BDC आणि ABC. आता BDC मध्ये पण A अँगल इथे कॉमन होता, इथे C अँगल कॉमन आहे, करेक्ट. इथे पण D आणि इथे पण काय येईल, गोइंग टू बी व्हॉट, D अगेन, राईट, because BDC and okay, ABC we are taking, so again B, right. So the same thing, angle test, it is going to be similar. Similarly, the ADB and BDC, ADB आणि BDC, हा 90 डिग्री, हा 90 डिग्री, correct. Now, and this is a common side, correct. So now let's see. Yeah. So let's take BDC and ABC, right? BDC and ABC. Common angle is going to be angle C and each of the 90 degrees, right? So angle test, they are again similar. So आणि सिमिलॅरिटी हे जे ट्रान्झिटिव्ह, हे ऍक्च्युली रिफ्लेक्सिव्ह रिलेशन आहे. हे जे आहे त्याला आता इक्वालन्स रिलेशन आहे, सॉरी. ओके, सो दिस इज बेसिकली इक्वालन्स रिलेशन. इक्वालन्स म्हणजे काय, हे रिफ्लेक्सिव्ह पण आहे, सिमेट्रिक पण आहे आणि ट्रान्झिटिव्ह पण आहे. रिफ्लेक्सिव्ह म्हणजे काय, स्वतःशी काय असतो, सिमिलर असतो. सिमेट्रिक म्हणजे काय, एक ट्रायंगल हा दुसऱ्याशी जर सिमिलर असेल तर दुसरा हा पहिल्याशी पण सिमिलर असतो. आणि ट्रान्झिटिव्ह म्हणजे काय,
एक हा दुसऱ्याची सिमिलर आहे, दुसरा हा तिसऱ्याची सिमिलर आहे, तर पहिला हा तिसऱ्याची सिमिलर असतोच. ओके. मग इथे जे त्यांनी म्हटलंय की ए आणि डी, एडीबी आणि एबीसी सिमिलर आहेत, एबीसी आणि बीडीसी सिमिलर आहेत, त्यामुळे एडीबी आणि बीडीसी काय असतील, सिमिलर असतील. राईट. सो बिकॉज इट्स अ ट्रान्झिटिव्हिटी प्रॉपर्टी म्हणतात त्याला. And that's done. Right. Now let's look at the theorem of geometric mean. Right. Now what exactly the theorem of geometric mean is? Right. It's a very simple theorem. हा खूप सोपा theorem आहे. फक्त काय होतं, आपण ज्यावेळेस थेरम रीड करतो आपल्याला तो थोडा थेरॉटिकल वाटतो. थेरॉटिकल वाटल्यामुळे आपण मग तिथे विचार करतो की अरे खूप कॉम्प्लेक्स असेल, पण कॉम्प्लेक्स नसतो तो. तुम्हाला जर दिलेल्या थेरम वरनं डायग्राम काढता आली, डायग्राम काढून जर तुम्हाला गिव्हन वगैरे लिहिता आलं, राईट, देन and if you know the concepts very well, right, it's very easy to basically prove it. Now what they are saying, in a right angle triangle, एक right angle triangle घेतला आपण. Okay. The perpendicular segment to the hypotenuse from the opposite vertex. दुसऱ्या हायपोटेनियस वरती जर आपण परपेंडिक्युलर टाकला त्याच्या समोरच्या वर्टेक्स वरनं, इट इज बेसिकली जॉमेट्रिक मीन ऑफ द सेगमेंट्स इनटू विच द हायपोटेनियस डिवाइड्स. आता जॉमेट्रिक मीन आहे असं दाखवायचं आहे. आता जर आपण बघितलं इथे, सी, सो दिस इज बेसिकली अ ट्रायंगल, पी क्यू आर इज अ ट्रायंगल, आणि आपण क्यू एस काय घेतला, परपेंडिक्युलर टाकला हायपोटेनियसला. त्यांनी तेच म्हटलं बघा, राईट अँगल ट्रायंगल हे जर बघितलं, राईट, they are saying basically this is a right angle triangle, correct, and then perpendicular segment drawn to hypotenuse from the opposite vertex. म्हणजेच आपण काय केली, ही vertex perpendicular टाकली. आता ते म्हणताय की that is basically geometric mean of the segments which hypotenuse is divided. म्हणजे हा जो SQ आहे, या दोघांचा काय आहे, जॉमेट्रिक मीन आहे, हे दाखवायचं. जॉमेट्रिक म्हणजेच काय, याचा स्क्वेअर इज इक्वल टू SR into SP. Right? That's what we want to see. Show. Now let's see how to show. See, now in a right angle triangle PQR हे जे दिलेलंच आहे. See now QSR and PSQ. QSR आणि PSQ काय सिमिलर आहेत. आपण हे आत्ता मागच्या थेरम मध्ये बघितलं की तिघच्या तिघ ट्रायंगल काय सिमिलर आहेत. त्यामुळे हे जे दोघं ट्रायंगल आहेत, राईट, QSR आणि PSQ. सो QSR दिस आणि हे दोघंच्या दोघं ट्रायंगल काय सिमिलर आहेत. राईट. मग आता हे जर सिमिलर असतील तर यांचे जे करस्पॉन्डिंग साइड्स आहेत त्यांचा जो रेशो आहे तो काय येणार आहे, सेम. सो QS अपॉन PS and then SR upon SQ. Correct. These are going to be the corresponding sides ratio, right? Because see, this is PQ is hypotenuse, so this will be hypotenuse too, right? But SQ here is basically somewhere congruent, not congruent, but similar to this, right? Where, yeah, corresponding side of this, right? And then PS is going to be a corresponding side of what? QS. Yeah. Okay. Now that basically tells us QS upon PS is equal to the sign missing is equal to SR upon SQ. आता बघा फक्त क्रॉस हे सेम लिहिलं गेलं आहे. ओके. नाव जस्ट क्रॉस मल्टिप्लाय QS into QS, QS square, PS into SR, and that's done. So a QS is basically geometric mean of PS and SR. Easy, खूप easy होता, right? Now what is the actual Pythagoras theorem? आता आपण ऍक्च्युअल पायथागोरस थेरम कडे वळूया. आपल्याला प्रूव्ह करायचं पायथागोरस थेरम, राईट. व्हॉट इज दॅट? इन अ राईट अँगल ट्रायंगल द स्क्वेअर ऑफ हायपोटेनियस इज इक्वल टू सम ऑफ द स्क्वेअर्स ऑफ रिमेनिंग टू साइड्स. राईट. हे आपण ऑलरेडी बघितलंय पहिल्या स्लाइड मध्ये. आपण डायरेक्ट प्रूव्ह करायला जाऊया. आता आपण काय घेतला मग, त्यामुळे एक एबीसी ट्रायंगल घेतला. ओके. आणि त्याच्यावरनं आपण बीडी काय केला, एक परपेंडिक्युलर टाकला. कशावरती? एसी हायपोटेनियस वर. आता आपण मागे जो थेरम बघितला त्याच्यानुसार, so BD will be a geometric mean of AD and DC, right? So BD square will be what? AD into DC. आणि आपण त्याच्या आधीचा जो थेरम बघितला आहे, तिघेचे तिघ ट्रायंगल काय सिमिलर आहेत. ओके. सो हे दोघेच्या दोघे थेरम आपल्याला इथे वापरायचं आहे. सो नाउ लेट्स सी, इन अ ट्रायंगल ABC, ए अँगल ABC इज व्हॉट? 90 डिग्री. दिस इज 90 डिग्री. आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे? AC चा स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट? AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर. करेक्ट. म्हणजे याचा hypotenuse square will be equal to addition of the squares of these two.
नाव ड्रॉ परपेंडिक्युलर सेगमेंट BD ऑन द साइड AC. AC वरती परपेंडिक्युलर टाका आणि D हा पॉइंट कुठे A आणि D च्या मध्ये आहे, इथे कुठे बाहेर नाहीये. राईट. नाव इन अ राईट अँगल ट्रायंगल ABC, हे तर ऑलरेडी दिलेलं आहे. सेगमेंट BD इज हायपोटेनियस. राईट. नाव दिस इज ऑलरेडी वी नो, हे आपण पहिला थेरम प्रूव्ह केलाय की तिघच्या तिघ ट्रायंगल काय आहेत, सिमिलर आहेत. सिमिलॅरिटी ऑफ राईट अँगल ट्रायंगल्स. राईट. नाव मग टेक वन बाय वन. राईट. सी ABC ADB आणि ABC BDC घेऊ आपण, मोठा ट्रायंगल आणि हे दोघं छोटे छोटे एक एक वेळेस घेऊया. मग आधी ABC बरोबर आपण ADB घेऊ, नंतर ABC बरोबर आपण BDC घेऊ. आता ABC बरोबर ADB घेतला तर करस्पॉन्डिंग साइड्स काय येतात, AB ची करस्पॉन्डिंग साइड आहे AD. राईट. देन BC ची करस्पॉन्डिंग साइड आहे DB आणि AC ची करस्पॉन्डिंग साइड आहे बेसिकली AB. So that's why AB upon AD is equal to BC upon DB is equal to AC upon AB. That's what the corresponding sides are. Similarly, जर दुसरा आपण ट्रायंगल घेतला ABC आणि काय BDC. So AB ची corresponding side आली BD. So AB upon BD. BC ची corresponding side आहे DC. Right. So BC upon DC and AC ची corresponding side आहे BC. Right. So AC upon BC, again the corresponding sides. Now, so AB upon AD is equal to what, AC upon AB. इथे AB आहे. So AB square is going to be what, AD into AC. Correct. So ह्याच्यावरनं सिमिलरली याच्यावरनं जर तुम्ही बघितलं तर BC आहे. So BC square is going to be AB into DC. AC into DC. राईट. नाव मग या दोघांची ऍडिशन करायची. AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर, आपल्याला तेच प्रूव्ह करायचं बघा. AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर. सो AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर इज व्हॉट, AD इंटू AC इज इक्वल टू DC इंटू AC बघा. आणि हे दोघं सारखे आहेत. करेक्ट. सो दॅट विल बी व्हॉट, दोघांमधनं AC कॉमन काढला आपण, नॉट सारखे नाहीयेत, दोघांमधनं AC कॉमन काढला. AC कॉमन काढल्यावर AD प्लस DC उरतो, पण AD प्लस DC काय तो AC. सो अगेन AC इंटू AC विल बी व्हॉट, AC चा स्क्वेअर. सो AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर इज इक्वल टू AC स्क्वेअर. दॅट्स प्रूव्ड. इझी. सो आपण इथे काय वापरलं, व्हेरी फर्स्ट थिंग की जो सिमिलॅरिटी ऑफ राईट अँगल ट्रायंगलचा थेरम आहे की तिघच्या तिघ ट्रायंगल सेम सिमिलर असतात, तो थेरम वापरला. आधी आपण ABC बरोबर एकीकडचा ट्रायंगल घेतला सिमिलॅरिटीसाठी आणि नंतर दुसरीकडचा घेतला आणि त्यांचे करस्पॉन्डिंग साइडचा रेशो घेतला, त्याच्यावरनं AB स्क्वेअर काढला, BC स्क्वेअर काढला, दोघं इक्वेट प्लस केले, प्लस केल्यानंतर आपल्याला AC स्क्वेअर मिळाला. सो दॅट्स हाऊ इट इज. नाउ लेट्स गो टू द नेक्स्ट. Yeah. Now, before starting with the practice set 2.1, practice set 2.1 चालू करण्याच्या आधी आपल्याला त्याच्यासाठी काय काय पॉइंट्स महत्वाचे आहेत, आपण काय काय शिकलो जे आपल्याला तिथे अप्लाय करायचं ते बघूया. पहिली गोष्ट आपण बघितली सिमिलॅरिटी अँड राईट अँगल ट्रायंगल, की याच्यात हे तिघ जे आहे ट्रायंगल आहेत PQR, PQS आणि QSR, हे तिघ काय आहेत, सिमिलर असतात. ओके. दुसरं आपण बघितलं की हा जो QS आहे हा PS आणि SR चा जॉमेट्रिक मीन असतो, म्हणजे QS स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट, PS इंटू SR. ही दुसरी गोष्ट बघितली आपण. नंतर आपण पायथागोरस थेरम बघितला. पायथागोरस थेरम मध्ये आपण काय बघितलं की हा जो हायपोटेनियस असतो त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट, PQ स्क्वेअर प्लस QR स्क्वेअर, म्हणजे काय, सम ऑफ द स्क्वेअर्स ऑफ अदर टू साइड्स. राईट. देन आपण बघितलं कन्वर्स ऑफ द पायथागोरस थेरम. जर तसं असेल की जर PQ एका साइडचा स्क्वेअर इज इक्वल टू बाकीच्या दुसऱ्या दोन साइडच्या स्क्वेअरच्या ऍडिशन एवढा असेल तर तो राईट अँगल ट्रायंगल असतो, त्याचा रिव्हर्स. नंतर आपण 30, 60, 90 डिग्रीची प्रॉपर्टी बघितली. आपण 45, 45, 90 डिग्रीची प्रॉपर्टी पण बघितली. 30, 60, 90 डिग्रीची प्रॉपर्टी काय सांगते की 30 डिग्रीच्या समोरची जी साईड आहे ती हायपोटेनिसच्या हाफ असते. 60 डिग्रीच्या समोरची जी साईड असते ती हायपोटेनिसच्या √3/2 असते. आणि 45, 45, 90 डिग्री मध्ये ज्या हायपोटेनियस सोडून बाकीच्या उरलेल्या दोन साइड्स असतात त्या हायपोटेनियसच्या 1/√2 टाइम्स असतात. ओके. लेट्स गो टू द प्रॅक्टिस सेट 2.1. व्हेरी फर्स्ट थिंग, आयडेंटिफाय अँड विथ द रिझन द फॉलोइंग आर, विच ऑफ द फॉलोइंग आर पायथागोरियन ट्रिपलेट्स. म्हणजे दिलेल्यापैकी कोणतं पायथागोरियन ट्रिपलेट आहे. पायथागोरियन ट्रिपलेट साठी आपण कसं बघतो, दिलेल्या तिघांचा आपण स्क्वेअर काढतो. राईट. सो बघा, इन अ पायथागोरियन ट्रिपलेट 3, 5, 4, 4, 9, 12, 5, 12, 13, मी तिघे एका सोबत सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो इथे. हा बघा, 3 चा स्क्वेअर काढला 9, 5 चा स्क्वेअर 25, 4 चा स्क्वेअर 16, इथे पण 4 चा स्क्वेअर काढला 16, 9 चा स्क्वेअर 81, 12 चा स्क्वेअर 144, सिमिलरली 5 चा स्क्वेअर 25, 12 चा स्क्वेअर 144 आणि 13 चा स्क्वेअर 169. आता आपण काय करतो इथे, जो मोठा नंबर आहे, राईट, से दिस इज हियर
इफ यू लुक ॲट 5 स्क्वेअर राईट, 5 स्क्वेअर हा जो आहे 25 आणि ह्या दोघांचे ऍडिशन काय ते 16 प्लस 9 25. यस, सो हे पायथागोरियन ट्रिपलेट आहे. इथे जर बघितलं हा आहे 144 करेक्ट, आणि या दोघांची जर ऍडिशन केली तर ती 144 येत नाही. सो हे पायथागोरियन ट्रिपलेट नाही. इथे जर बघितलं तर हा 169 आणि ह्या दोघांची जर ऍडिशन केली तर 169 येते, म्हणून हा पायथागोरियन ट्रिपलेट आहे. इझी. आता हे फक्त पेपर मध्ये कसं मांडायचं बघा. ओके सी, सो 9 प्लस 16 इज इक्वल टू 25 आणि 25 इज इक्वल टू 25. जे छोटे दोन स्क्वेअर्स आहेत त्यांचं ऍडिशन करायचं 9 आणि 16 25. सो इथे 16 प्लस 81 काय होतो 97, पण 97 इज नॉट इक्वल टू 144. इथे 25 प्लस 144 तो 169, 169 इज इक्वल टू 169. दॅट्स वाय इथे बघा द स्क्वेअर ऑफ द लार्जेस्ट नंबर इज इक्वल टू सम ऑफ द स्क्वेअर्स ऑफ अदर टू. बट हिअर द स्क्वेअर ऑफ द लार्जेस्ट नंबर इज नॉट इक्वल टू, इथे नॉट इक्वल टू वापरलंय राईट, आणि हे सेम आहे इक्वल टू आहे. मग याच्यावरनं this is a Pythagorean triplet, this is not a Pythagorean triplet, this is a Pythagorean triplet. Easy. Now next सेम आहे, इथे पण आपण तिघ लिहून टाकले, तिघांचे स्क्वेअर काढले. 24 चा स्क्वेअर, 70 चा स्क्वेअर, 74 चा, 10 चा स्क्वेअर, 24 चा स्क्वेअर, 27 चा स्क्वेअर राईट. हे आपण ऑलरेडी फर्स्ट स्लाइड मध्ये बघितलेलं. इथे ह्या दोघांचे ऍडिशन 5476 येते सेम, सो पायथागोरियन ट्रिपलेट. इथे सेम येत नाही, सो not a Pythagorean triplet. इथे सेम आहे Pythagorean triplet, so not. Yes, yes. Easy. Now next question, they are saying in a triangle MNP, हे जे MNP triangle आहे, इथे n हा जो अँगल आहे 90 डिग्री आहे. सेगमेंट NQ हा काय परपेंडिक्युलर आहे कशावर, MQ, MP वर. MP वरती NQ काय परपेंडिक्युलर, MQ काय दिलं आपल्याला 9. सो दिस इज गिवन एज अ 9. This is given as a 9. Let me just write it here, right? This is a 9. आणि आपल्याला QP दिलाय 4 आणि आपल्याला NQ काढायचा आहे. बघा आपला जॉमेट्रिक मीनचा फॉर्म्युला काय सांगतो, दिस इज जॉमेट्रिक मीन ऑफ दिस. 9 into 4 विल बी 36. 36 चा स्क्वेअर रूट काय तर 6. सो NQ काय येईल पाहिजे 6. इझी. सो इट्स जस्ट मे 4 स्टेप आन्सर. सी, सो जे दिले ते लिहून टाकायचं. We know that in a right angle triangle, the perpendicular segment to the hypotenuse from the opposite vertex is the geometric mean of the segments into which the hypotenuse is divided. हे तुम्ही पूर्णच्या पूर्ण नाही लिहिलं तरी चालतंय. Okay, so QN square is equal to what? MQ into QP. So MQ 9, 4, 36. QN चा square 36, so QN will be what? 6. Done? Easy. Next. Now they are saying QPR is equal to 90 degree. QPR 90 degree आहे. PM is perpendicular to QR आणि M हा काय मध्यस्थी आहे राईट. सो त्या सिंग PM इज इक्वल टू 10, QM इज इक्वल टू 8 राईट. फाइंड QR. आता बघा सिमिलरली जॉमेट्रिक मीन आहे इथे, सो इट इज गोइंग टू बी काय PM स्क्वेअर इज इक्वल टू QM इंटू MR. याच्यावरनं आपल्याला MR मिळेल आणि नंतर MR प्लस QM आपल्याला काय मिळेल QR मिळेल. सो लॉजिकली लेट्स डू इट नाउ. जे दिलं ते लिहून टाकायचं. इन ट्रायंगल PQR right, angle QPR is 90 degree, segment PM is perpendicular to QR. Now QM is 8, PM is 10. Now we know the geometric mean theorem. In a right angle triangle, the perpendicular segment to the hypotenuse from the opposite vertex is geometric mean of the segments into which the hypotenuse is divided. So PM square is equal to what? QM into MR, right? Yeah. So PM square is equal to what? QM into MR. PM काय 10. 10 चा square is equal to 8 into MR. So 10 square upon 8 will be MR. 10 square is 100. 100 upon 8 is what? 12.5. So MR काय आला 12.5. So 12.5 plus 8 is going to be what? 20.5. Right? So that's going to be the answer. See. So now QR is equal to QM plus MR. That is 20.5. Easy? Okay. Now what is the next question? Let's look at it. So the next question is in the figure, right? Find RP find out करायचा आहे आणि PS find out करायचा आहे using the information in triangle PSR. हे बघा सोपं आहे. जर तुम्ही आता इथे बघितलं तर हा जो ट्रायंगल आहे याच्यात हा 90 डिग्री दिलेला आहे. दिस इज 30 डिग्री म्हणजे हा किती आला? दिस विल बी युअर 60 डिग्री. करेक्ट. नाव 30, 60, 90 डिग्रीचा फॉर्म्युला आपल्याला आता माहिती आहे प्रॉपर्टी की 30, 60, 90 डिग्री मध्ये 30 डिग्रीच्या ऑपोजिटची साईड म्हणजे ही साईड जी आहे राईट, ही साईड ही हायपोटेनियसचे काय असते हाफ असते.
मग ही हायपोटेनियसची हाफ म्हणजे ही काय हायपोटेनियस काय आला 12. करेक्ट. आणि ही जी साईड 60 डिग्रीच्या ऑपोजिटची साईड आहे म्हणजे ही, राईट, ही काय असते हायपोटेनिसच्या √3/2. सो 12 इंटू √3/2, सो 6√3. करेक्ट. इझी. सो दॅट्स हाऊ इट इज गोइंग टू बी. पण हे आता पेपरमध्ये कसं लिहायचं ते आपण बघूया. करेक्ट. नाउ लेट्स सी. पण 30, 60, 90 डिग्रीचा थेरम इथे वापरायचा आहे. बघा. सो इन ट्रायंगल PSR, S is 90 degree, P is 30 degree, so R will be 60 degree. By 30, 60, 90 theorem, RS will be what? Half of the RP. So RP will be what? Twice of RS. Right? So 6 is RS, 1 of RP. RP is what? Twice of 6. That is RP is 12. आला का 12? Now, नेक्स्ट काय म्हणतो आपण, PS जो आहे 60 डिग्रीच्या ऑपोजिटची जी साईड आहे ही हायपोटेनिसच्या √3/2 असते. सो √3/2 इंटू RP. RP is what? Basically is going to be 12. So 12 into what? √3/2. So 6 √3/2. Done. So RP is 12, PS is 6 √3. That's done. Next question. Now they are saying they've given an activity. त्यांनी एक ऑलरेडी आपल्याला एक्झाम्पल दिले, सॉल्व्ह करून दिले, पण त्याच्यात त्यांनी काहीतरी रिकाम्या जागा ठेवल्या, ज्या रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या. आता तुम्ही जर इथे बघितलं, फॉर फाइंडिंग A, B and BC with the help of the information given in the figure this, complete the following activity. A, B आणि BC, हे बघा A, B आणि BC ह्या दोघं सारख्या आहेत, म्हणजे का दोन दोन रेषा भरल्या दिल्या तिथे म्हणजे दोघं सारख्या आहेत. काय? कारण हे गिवन आहे. करेक्ट. दिस इज गिवन. नाव अँगल BAC किती येईल बरं? बघा, जर हे दोघंच्या दोघं सारखे आहेत त्याच्या अर्थ दोघंच्या दोघं अँगल पण काय सारखे. जर हा 90 डिग्री आहे तर हे दोघं काय येतील 45. सो दिस विल बी अँगल BAC इज इक्वल टू व्हॉट? अँगल BCA इज इक्वल टू व्हॉट? 45 डिग्री. करेक्ट. कारण दोघं साईड सारखे आहेत म्हणजे दोघं उरलेले अँगल पण सारखे असतील. सो AB इज इक्वल टू BC, राईट, इज इक्वल टू, आता 45 90 डिग्रीचा थेरम काय सांगतो की ह्या ज्या दोघं साईड्स आहेत ह्या हायपोटेनिसच्या 1/√2 टाईप असतात. सो 1/√2 ऑफ AC, 1/√2 ऑफ AC, 1/√2 ऑफ AC म्हणजे काय? √8. 1/√2 ऑफ √8 कसा लिहिलाय? 2√2. कारण 4 इंटू 2, 4 चा स्क्वेअर रूट बाहेर 2, √2 कॅन्सल, सो 2 म्हणजे AB आणि BC काय आल्या? 2. इझी. दॅट्स व्हॉट इट इज. 45 90 डिग्रीचा थेरम आपण वापरला. नाव दे आर सेइंग फाइंड द साइड ऑफ द side and the perimeter. Find side and perimeter of the square whose diagonal is 10 centimeter. ज्याचा 10 सेंटीमीटर डायगोनल असेल असा स्क्वेअरचा पेरिमीटर आणि साईड काढा. राईट. सी. सो व्हॉट बेसिकली यू शुड हॅव, राईट, सगळ्यात आधी तुम्ही डायग्राम काढली पाहिजे. इथे बघा ही डायग्राम आहे. ABCD काय आहे? स्क्वेअर आहे. स्क्वेअर म्हणजे काय? सगळ्या साईड सारख्या असतील. AB, BC, CD आणि AD हे सगळ्या काय सारख्या. लेट्स से की A आहे आणि त्याचा डायगोनल जो आहे 10 सेंटीमीटर आहे. BD काय डायगोनल? दॅट इज 10 सेंटीमीटर. मग हा पण AC पण काय असेल 10. मग तुम्ही कुठलाही एक डायगोनल घ्या. आता हा राईट अँगल ट्रायंगल आहे. राईट. लेट्स टेक BCD राईट अँगल ट्रायंगल आहे. BCD राईट अँगल ट्रायंगल आहे म्हणजे हा 10 आणि हे दोघं इक्वल आहेत. हे दोघं इक्वल म्हणजे 45 90 डिग्रीच्या थेरम नुसार हायपोटेनियसच्या समोरची ही ज्या साईड्स आहेत हायपोटेनियसचे किती येतात? 1/√2. सो दिस विल बी वॉट? 10/√2. 5 into 2, so 5√2 साइड यायला पाहिजे. दॅट्स द फर्स्ट ऑप्शन. अनदर ऑप्शन, Pythagoras theorem, BC square plus BD square is equal to what? 10 square. That way. See. So according to the Pythagoras theorem in ABD, आपण ABD घेतला इथे. ABD will be what? AB square plus AD square is equal to what? BD square. पण AB आणि AD काय आहेत? सारखे. सो A square आपण A मानला इथे. सो A square plus A square is BD square. A square and A square 2A square. BD square काय? 10 square. That is 100. 2 इन इकडे डिवाइड केलं 50. 100/2. A will be what? √50. √50 कसं येईल मग? 25 into 2. सो 25 अंडर रूट इज 5 √2 सेंटीमीटर. करेक्ट. कारण इथे सेंटीमीटर दिलं सेंटीमीटर. किंवा तुम्ही पायथागोरस थेरम न वापरता डायरेक्टली हा 90 डिग्री आहे, ह्या दोघं साईड सारख्या आहेत म्हणजे हा 45 हा 45 90 डिग्रीचा थेरम वापरला तर डायरेक्ट दिस इज गोइंग टू बी 1/√2 ऑफ दिस, 1/√2 ऑफ दिस. सो 5√2. करेक्ट. सो दॅट इज अ साईड. आणि आपल्याला पेरिमीटर काढायचं म्हणजे काय? 5√2 into 4 का 4 टाइम्स आहे तो. राईट. दॅट्स अ साईड. and then perimeter काय असतो? 4 times a side. So 4 times 5√2. So 20√2 centimeter is what? A perimeter. Easy. That's how it is. Now next question. What they are saying, the next question is, in this figure,
DFE इज 90 डिग्री. DFE इज 90 डिग्री. तुम्ही क्वेश्चन जर एकदम व्यवस्थित वाचला ना तर तुम्हाला त्याच्यात काय कसं सॉल्व्ह करायचं लगेच कळतंय. पण क्वेश्चन थोडं केअरफुली रीड करायचा, अंडरस्टँड करायचा. FG इज परपेंडिक्युलर टू ED. FG इज परपेंडिक्युलर टू ED म्हणजेच काय, FG काय झाला जॉमेट्रिक मीन. सो FG स्क्वेअर विल बी इक्वल टू व्हॉट, DG इंटू GE. अप्लाय करायचंय की नाही करायचं आपण पुढे बघू, पण दिस इज वन थिंग यू कॅन अप्लाय. करेक्ट. सेकंड थिंग, हे तिघेच्या तिघं ट्रायंगल काय असेल, सिमिलर, हे आपल्याला माहिती आहे. थर्ड थिंग, आपण इथे तिघेच्या ठिकाणी पायथागोरस थेरम वापरू शकतो. ही तिसरी गोष्ट हे लक्षात ठेवा. ओके. नाउ दे आर सेइंग GD इज 8, FG इज 12, फाइंड EG. आता EG साठी पहिला जॉमेट्रिक मीनचा फॉर्म्युला आपला. करेक्ट. We know that in a triangle, the perpendicular segment to the hypotenuse from opposite vertex is the geometric mean of the segments into which the hypotenuse is divided. So it will be what? FG square is equal to DG into EG. Correct. मग फक्त व्हॅल्यूज टाकायच्या. FG स्क्वेअर आपल्याला माहिती आहे, राईट. 12 स्क्वेअर इज इक्वल टू EG काढायचा आणि GD 8 आहे. सो 12 स्क्वेअर इज इक्वल टू EG into 8. 12 स्क्वेअर 144, 8 इकडे डिवाइड होईल, 144 अपॉन 8, दॅट इज 8, 18. डन. So EG is equal to what? 18. Correct. Now, so हा आला EG. आता FD फाइंड आउट करायचं आपल्याला. FD. This is FD. Pythagoras theorem ने करू शकता तुम्ही. So FGD हा जो आहे राइट एंगल ट्रायंगल आहे. So FD square is equal to what? GD square plus FG square. See, according to Pythagoras theorem, in triangle DGF, DF square is equal to what? DG square plus GF square. आणि 8 square plus 12 square is equal to FD square. So 8 square is 64, 12 square is 160, 144. दोघांचे ऍडिशन 208. इकडे स्क्वेअर आहे, तिकडे स्क्वेअर रूट झाला. सो दिस विल बी व्हॉट, 16 into 13. 16 चा स्क्वेअर रूट होतो 4. सो 4 अंडर रूट 13 इज गोइंग टू बी युअर FD. हे झालं सेकंड. आता EF फाइंड आउट करायचा. दिस EF. अगेन फॉर दिस EF देर आर टू वेज टू सॉल्व इट. एक तर DEF हा पूर्ण ट्रायंगल घेऊन पायथागोरस थेरम अप्लाय करा, किंवा हा जो छोटा आहे हा ट्रायंगल EGF घेऊन पायथागोरस ट्रायंगल अप्लाय करा, पायथागोरस थेरम अप्लाय करा. दोघं कडून सेमच येणार आहे. करेक्ट. सो इन अ ट्रायंगल EGF, बघा आता छोटा ट्रायंगल घेतला EGF. सो EF स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट, EG स्क्वेअर प्लस GF स्क्वेअर. करेक्ट. नाउ EG काय काढलाय आपण, 18. सो 18 स्क्वेअर प्लस 12 स्क्वेअर विल बी व्हॉट, EF स्क्वेअर. 18 स्क्वेअर प्लस 12 स्क्वेअर, 18 स्क्वेअर 324, 12 स्क्वेअर 144. दोघांचे ऍडिशन 468. 468 विल बी व्हॉट, 36 into 14, 13. 36 चा स्क्वेअर रूट 6 बाहेर आलं, 13. सो EF स्क्वेअर इज इक्वल टू 468. सो EF विल बी व्हॉट, 6 अंडर रूट 13. चालेल, EG काढला, FD काढला आणि EF पण काढला. करेक्ट. ओके. नेक्स्ट क्वेश्चन. नाउ the next question what they have is find the diagonal of a rectangle whose length is 35 centimeter, whose length is 35 centimeter and breadth is 12 centimeter. आता बघा, तुम्हाला डायग्राम काढता यायला पाहिजे. पहिल्या सगळ्यात आधी रेक्टँगल सांगितलं, मग रेक्टँगल काढायचा. ABCD, राईट. AB आणि CD लेंथ्स आहेत, AD आणि BC काय आहेत, हे हाइट्स आहेत, राईट. or maybe breadths, right? Now the length is 35 degrees. So this is 30 centimeter. 35, this is 35, this is 12, and this is 12. We need to find out the diagonal. आता easy आहे. This is 90 degree. पायथागोरस थेरम वापरायचा. एक तर ह्या अँगलला वापरा, ह्या ट्रायंगलला वापरा, किंवा ह्या ट्रायंगलला. आता आपण इथे वापरलाय, इथे ABC मध्ये AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर इज इक्वल टू AC स्क्वेअर. म्हणजेच काय, 35 स्क्वेअर प्लस 12 स्क्वेअर इज इक्वल टू AC स्क्वेअर. करेक्ट. सो 35 स्क्वेअर 12 स्क्वेअर, 35 चा स्क्वेअर 1225, 12 चा स्क्वेअर 144. when you add it, 1369, that is AC square. So and when you take square root, AC will be equal to what, 37 centimeter, and that done. Correct. So length of the diagonal is what, 37 centimeter. Now next question. Now the next question what they have is basically in a figure 2.22. So this is a figure number 2.22. I might not have written it, but yes, M is the midpoint of the QR. आता बघा, M काय midpoint आहे QR चा. हा altitude नाहीये. This is not the altitude, right? This is just a midpoint of it, right? So this is not a perpendicular. So RM is equal to MQ. Now PQR is equal to 90 degree. Now prove that PQ square is equal to what? 4PM square minus 3PR square. जरी हे अवघड वाटत असलं तरी हे अवघड एक्झाम्पल नाही आहे. बघा, इथे तुम्ही जर दोन ट्रायंगल घेतले, दोन ट्रायंगल कोणते, ट्रायंगल PRM आणि ट्रायंगल PRQ, राईट. सी नाव ट्रायंगल PRM मी हायलाइट करून दाखवतो वाटल्यास तुम्हाला, राईट.
हा जो ट्रायंगल पी आर एम आहे याच्यावरनं तुम्हाला एक पायथागोरस थेरम मिळेल. तो काय असेल, पी एम स्क्वेअर इज इक्वल टू पी आर स्क्वेअर प्लस आर एम स्क्वेअर, राईट. म्हणजे हा पी एम स्क्वेअर आणि दुसरा जो आहे इट इज गोइंग टू बी पी आर क्यू, म्हणजे हा मोठा, राईट. लेट्स से दिस वन पी आर क्यू, करेक्ट. आणि याच्यावर जेव्हा तुम्ही वापराल पी क्यू स्क्वेअर, जो तुम्हाला इथून मिळेल इज इक्वल टू वॉट, पी आर स्क्वेअर प्लस आर क्यू स्क्वेअर. आणि आर क्यू च्या जागेवर काय टाकायचा, आर एम प्लस एम क्यू. आणि मग जिथे आर एम आहे तिथे एम क्यू घेऊ शकतो, जिथे एम क्यू आहे तिथे आर क्यू घेऊ शकतो, राईट. आर एम घेऊ शकतो, बिकॉज आपल्याला ज्या प्रकारे आन्सर पाहिजे त्या प्रकारे फक्त आन्सरच्या दृष्टीने त्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायच्या. आता बघूया आपण नेमकं ऍक्च्युअली कसं सॉल्व्ह करायचं आहे की नाही. लेट्स सी ना. सो द फर्स्ट तुम्हाला ट्रायंगल बोललो तुम्ही, ट्रायंगल पी आर एम, राईट. सो पी एम स्क्वेअर इज इक्वल टू पी आर स्क्वेअर प्लस आर एम स्क्वेअर, राईट. मग ह्याच्यावरनं आर एम स्क्वेअर काय येईल, आर एम स्क्वेअर इज गोइंग टू वॉट, पी एम स्क्वेअर मायनस हा पी आर स्क्वेअर इकडे झाला, मायनस पी आर स्क्वेअर. दिस इज वन. नाव इन अ ट्रायंगल पी आर क्यू, राईट. सो पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी आर स्क्वेअर प्लस आर क्यू स्क्वेअर, करेक्ट. नाव सो पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी आर स्क्वेअर ॲज इट इज आर क्यू स्क्वेअर. आर क्यू काय पूर्ण टोटल, आर क्यू म्हणजेच काय, आर एम प्लस एम क्यू. सो आर एम प्लस एम क्यूचा स्क्वेअर, करेक्ट. नाव पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू पी आर स्क्वेअर प्लस आर एम प्लस आर एम स्क्वेअर. का, एम क्यू आणि आर एम काय सारखे आहेत, सो आर एम स्क्वेअर, राईट. सो आर एम प्लस आर एम दॅट इज 2 आर एम, करेक्ट. सो दिस विल बी 4 आर एमचा स्क्वेअर. बट आर एम स्क्वेअर काय इथे, पी एम स्क्वेअर मायनस पी आर स्क्वेअर, फक्त इथे पी एम स्क्वेअर मायनस पी आर स्क्वेअर टाकायचा, करेक्ट. नाव व्हेन यू मल्टिप्लाय बाय दिस 4 इनसाइड, so this will be pr square plus 4pm square minus 4pr square minus 4pr square plus 1 pr square will be minus 3pr square, right. And that's the answer. Pq square is equal to what, minus 4pm square minus 3pr square. Easy, simple होतं. फक्त दोन जे राईट अँगल ट्रायंगल आहेत ते करेक्टली घ्यायचे तिथे, आणि त्याच्यानंतर आन्सर आपल्याला पीएम आणि पी आर मध्ये पाहिजे त्यानुसार व्हॅल्यूज रिप्लेस करत चालायचे, राईट. नाव next question is, we can say it like bit complicated but not that much, right. Now what they are saying, the walls of two buildings on either side of a street are parallel to each other. आता एक स्ट्रीट आहे की नाही, म्हणते की दिस इज हाऊ द स्ट्रीट इज. एक रस्ता आहे आणि ही एक बिल्डिंग आहे आणि ही एक बिल्डिंग आहे. दोन बिल्डिंगच्या भिंती एकमेकांना काय पॅरलल आहेत. दॅट्स व्हॉट दे आर सेइंग. नाउ a ladder 5.8 meter long is placed on a street such that its top reaches to the window of the building at 4. आता ही इकडची जी आहे, राईट, जर आपण ही लॅडर याच्यावर टाकली, ही लॅडर आहे, हा बेसिकली 4 सेंटीमीटरला 4 मीटर ला टच होतो, इथे विंडो आहे तिथे. आणि जर आपण इकडे टाकली ती सेम लॅडर 5.8च, फक्त सेम लॅडर आपण इकडे टाकली तर ती इकडे किती अंतरावर टच होते, 4.2 मीटरला टच होते बघा. सो it touches one window of the one building at height 4 meter. On turning the ladder on another side, दुसऱ्या साईडला टर्न केली तर टॉप ऑफ द विंडो reaches the other buildingच्या साईडला 4.2 ने. आता ते म्हणतात फाइंड द विड्थ ऑफ द स्ट्रीट, म्हणजे आपल्याला हे फाइंड आउट करायचं. दिस होल थिंग वी नीड टू फाइंड आउट. किती इझी आहे बघा. आपल्याला माहिती आहे हा काय 5.8 आहे, करेक्ट. दिस इज 5.8 आणि हा पण 5.8च आहे. आणि हे दोघं काय राईट अँगल ट्रायंगल आहे, करेक्ट. सो पायथागोरस थेरम नुसार दिस विल बी व्हॉट, this square minus this square, and this will be what, this square minus this square. Easy. Let's do it now. See, so ही डायग्राम मी काढली आहे. सी नाव ए ई ही एका बिल्डिंगची भिंत आहे, सी डी ही एका बिल्डिंगची भिंत आहे, आणि ई बी आणि डी बी दोघं सेम आहेत, परंतु दोघांचे साईड काय 5.8. परंतु ज्यावेळेस ती ह्या बिल्डिंगला टेकवली जाते लॅडर, राईट, म्हणजे सीडी, त्यावेळेस ती 4.2 मीटरला टच होते, आणि ह्या बिल्डिंगला जेव्हा टच केली जाते तेव्हा ती 4 मीटरला टच होते. मग ते म्हणताय की ह्या दोघं बिल्डिंग्स मधलं अंतर काढा, म्हणजे काय ए सी काढा.
So let's look at now. The length of the ladder is what? 5.8 meter. म्हणजे EB आणि DB काय झाले? 5.8. Now let's take one triangle EAB. EB square is equal to what? EA square plus AB square. Correct? So EA square काय? 4.2 square plus AB square आणि हा 5.8 स्क्वेअर 4.2 चा स्क्वेअर 17.64 प्लस ए बी स्क्वेअर असाचा असा 5.8 चा स्क्वेअर 33.64 सो ए बी स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट 33.64 मायनस 17.64 सो दिस विल बी व्हॉट 16 सो ए बी स्क्वेअर काय आला 16 सो ए बी काय आला 4 मीटर सो दिस इज गोइंग टू बी 4 सिमिलरली आपण याच्यासाठी काढूया सो नाव इन ट्रायंगल डी सी बी राईट सो डी बी स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट बी सी स्क्वेअर प्लस डी सी स्क्वेअर करेक्ट सो नाव डी सी स्क्वेअर आपल्याला माहित आहे हो 4 मीटर राईट सीबी आपल्याला माहिती नाही डीबी माहिती आहे 5.8 सो 4 स्क्वेअर प्लस सीबी स्क्वेअर इज इक्वल टू 5.8 स्क्वेअर 4 चा स्क्वेअर 16 सीबी स्क्वेअर असाच्या असा 5.8 चा स्क्वेअर 33.64 16 इकडे झाला तो झाला मायनस 33.64 मायनस 16 17.64 सो सीबी इज इक्वल टू 4.2 मीटर सो हा 4.2 हा 4 सो हे दोघं मिळून काय झाले 8.2 मीटर म्हणजे स्ट्रीटची विड्थ काय आली 8.2 मीटर AB plus BC and that's done. So hence the width of the street is what 8.2 meters. Yeah. Now that's what actually I had it from this video. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत तसे वेगळ्या ग्रुप्सवर किंवा सोशल मीडियावर शेअर करा जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे सर्व अपडेट्स मिळत राहतील मी पूर्ण 10वीचा गणिताचा सिलेबस 12वीचा गणिताचा सिलेबस इंजिनिअरिंगचा मॅथमॅटिक्सचा सिलेबस प्लस काही कॉम्प्युटर सायन्सचे रिलेटेड सब्जेक्ट्स या माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे त्यामुळे तुम्ही बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत जे 12वीला आहेत किंवा कॉम्प्युटर सायन्स रिलेटेड कोर्सेस करतात त्यांच्याकडे हा मेसेज पाठवू शकतात जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा फायदा होईल ओके सो प्लीज डू लाईक सबस्क्राईब अँड शेअर थँक यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ आय विश यू हॅपी लर्निंग विथ द ग्रॅव्हिटी टेक थँक यू